चाहूल बाप्पांच्या आगमनाची, जय्यत तयारी भक्तगणांची, कसोटी तुमच्या कल्पकतेची, लाडक्या बाप्पाच्या सजावटीची। दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोकण सात लाईव्हची गणेश सजावट स्पर्धा। नक्की सहभागी व्हा आणि जिंका आकर्षक बक्षीस फक्त कोकण सात लाईव्हवर। मुंबईतून चाकरमान्यांना सिंधुदुर्गात गावी आणण्यासाठी आमदार नितेश राणे यांनी सुरू केलेली मोदी एक्सप्रेस रविवारी सायंकाळी आमदार नितेश राणे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून रवाना झाली होती। कणकवली रेल्वे स्थानकात सकाळी दाखल झाली। यावेळी गणेश भक्तांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला। यावेळी चाकरमान्यांनी नितेश राणेंचे आभार मानले। भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा राणे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एक्सप्रेसने कणकवली दाखल झाला, काय सांगा? ॲक्च्युली गावी येण्यासाठी कुठच्याच ट्रेन मिळत नव्हत्या काही एस टी मिळत नव्हत्या। टेन्शन होतं, एवढे दिवस तिकीटच भेटली नव्हती। पण राणे साहेबांच्या कृपेने तिकीट भेटली, पण थोडा आम्हाला तिथे त्रास झाला। दादरला 7 तास थांबली, बाकी प्रवास एकदम मजेत झाला। त्याबद्दल राणे साहेबांचे जेवढे आभार। आम्ही राणे साहेबांचे एकदम आम्हाला राणे साहेब म्हणजे आमचे प्राण आहेत असं आहेत। राणे साहेब जे आपले सोडतात ते कोकण हॉटेलसाठी आहेत, आणि आज जे कोकण आहे ते राणे साहेबांमुळेच आहेत। ज्यात प्रगती आहे कोकणची ती राणे साहेबांमुळेच आहे। प्रमोद परब। आज तुम्ही या मोदी एक्सप्रेसने आलात, कसं वाटतं? हा, चांगला प्रवास, चांगला झाला। गाडी लेट झाली थोडी, पण ती व्यवस्थित आली आणि काही त्रास नाही, गर्दी नाही, काय नाही, आरामशीर आलो। दरवर्षी आमदार नितेश राणे चांगलं नियोजन करतात हे कोकणात। काल गाडी लेट झाली, त्यांनी जेवण सगळं पाणी बिनी सगळं व्यवस्था चांगली केली, कोणाला काय त्रास झालेला नाही। कुठून आलात आपण? आणि दैसरवरून कुठे जाणार? निरोमला। प्रवास आज तुम्ही ह्या मोदी एक्सप्रेसने प्रवास केला, खूप छान वाटलं। खूप चांगल्या प्रकारे आम्हाला खूप छान सोय केली त्यांनी, स्वच्छता वगैरे सगळं छान केलं। थँक्यू सो मच। खूप छान वाटतंय आणि खरंच आम्हाला खूप म्हणजे अक्षरशः तिकीट्स पण अवेलेबल होत नव्हत्या। ऑनलाईन सगळं तिकीट बुकिंग फुल झालं होतं। त्यात आमदार साहेबांनी एवढी चांगली सुविधा आम्हाला उपलब्ध करून दिली, म्हणजे कोणी उपाशी पण तिथे राहिलं नाही आहे। त्यांनी चांगल्या प्रकारे जेवणाची सुविधा, पाण्याच्या बॉटल्स वगैरे सगळ्या प्रोव्हाइड केल्या होत्या। खरं तर खूप गेली 3 वर्ष प्रवाशांची होणारी गैरसोय बघून त्यांनी हा खरंच चांगला उपक्रम सुरू केला आहे, ज्यामुळे प्रवाशांना किंवा गणेशोत्सवाला येणाऱ्या भक्तांना खूप चांगल्या प्रकारची मदत होत आहे। आणि तसं बघायला गेलं तर आमच्या मालवणीत सांगायचं झाला तर तळ कोकणापासून दिल्लीच्या तख्तापर्यंतचा प्रवास म्हणजेच आमच्या दादांनी केलेलं कोकणचं विकास। थँक्यू। मी आता दादरवरून आली आहे आणि आता मी याला नागव्याला जाणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी
सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.